हां चालेल चालेल. बरोबर आहे, बरोबर आहे. ऑल ओके. ओके. आज सकाळी भांडूपचा देवानंद छत्रपती संभाजीनगर मधून बोलताना मी ऐकला. ज्या छत्रपती संभाजीनगर मध्ये बसून भारतीय जनता पक्षावर तो टीका करत होता, त्या संजय राजाराम राऊतला मी सांगेन की काल आदरणीय पवार साहेबांचं मी एका वृत्तवाहिनीवर आलेलं मी एक स्टेटमेंट ऐकलं, जिथे त्यांनी सांगितलं की मी शहराला छत्रपती संभाजीनगर नाही तर औरंगाबादच म्हणणार, असे आदरणीय पवार साहेबांचे एक स्टेटमेंट ऐकलं. आता मला संजय राजाराम राऊतला विचारायचं आहे की तुझ्यामध्ये हिंमत आहे का पवार साहेबांना सांगणं की नाही, बाळासाहेबांपासून ही जी मागणी होती की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी मागणी केलेली की औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करा, तर आज छत्रपती संभाजीनगर मध्ये बसून संजय राजाराम राऊतला हिंमत आहे का पवार साहेबांना सांगण्याचं, आव्हान देण्याचं, महाविकास आघाडीमध्ये मग तुझी किती लायकी आहे, तुझी किती उंची आहे, बाळासाहेबांच्या विचाराशी तू आणि तुझा मालक किती एकनिष्ठ आहे हे सिद्ध होऊन जाईल. बोलून दाखवलंच ना तर आम्ही मानवतो बाबा तू खरा मर्द आहेस. नुसतं भारतीय जनता पक्षावर दंगलीच्या संदर्भात टीका करण्यापेक्षा काही महिन्या अगोदर मुंब्र्याच्या आमदारांनी महाराष्ट्रामध्ये काही महिने अगोदर आता महाराष्ट्रामध्ये दंगली होणार आहेत असं भाष्य त्यांनी तेव्हा केलेलं, जितेंद्र आव्हाड यांनी तेव्हा असं भाष्य केलेलं. तो 2-3 महिन्या अगोदरपासूनच जितेंद्र आव्हाड यांना कसं कळलं की महाराष्ट्रामध्ये अशी अशी दंगली होणार आहे, औरंगजेबचे व्हॉट्सअप स्टेटस ठेवणार आहे. काही दिवसा अगोदर काँग्रेसच्या एक कोल्हापूरच्या नेत्यांनी पण कोल्हापूरमध्ये दंगल होणार आहे असं जाहीर वक्तव्य केलेलं. तर भारतीय जनता पक्षावर दंगलीचे आरोप करण्यापेक्षा, मणिपूरमध्ये होणाऱ्या परिस्थितीबद्दल अग्रलेख लिहिण्यापेक्षा तुझे महाविकास आघाडीचे सहकारी ज्यांच्या तू खांद्याला खांद्याला बसून बैठका घेतोस त्या महाविकास आघाडीच्या लोकांना विचार ना, जरा नेत्यांना विचार, आव्हाडांना विचार, कोल्हापूरच्या काँग्रेसच्या नेत्याला विचार की त्याला कसं कळलं की महाराष्ट्रामध्ये दंगल होणार आहे. उद्धव ठाकरेंकडून ट्रेनिंग घेतली आहे की काय? मोठा अग्रलेख लिहून छत्रपती संभाजीनगरमध्ये बसून आम्हाला लेक्चर देण्यापेक्षा तुझ्या त्या आव्हाडाच्या मतदारसंघामध्ये पोलिसांनी 400 लोकांना धर्मांतर करण्यापासून वाचवलं. धर्मांतर होत होतं अशी माहिती दिलेली आहे. 400 लोक
400 हिंदूंना धर्मांतर होत होतं, हे मुंब्रामध्ये अशी माहिती बाहेर आलेली आहे. पोलिसांनी काल त्यांना पकडलेलं आहे. ली याच्याबद्दल असेल तर अग्रलेख दे, यांच्याबद्दल असेल ते माहिती. औरंगजेबवर, त्या औरंग्यावर कोणाचं प्रेम आहे हे आम्हाला वेगळं सांगण्याची गरज आहे का? ज्यांना साधं संभाजीनगर म्हणता येत नाही, त्यांच्यावर तुम्ही आक्षेप घेऊ शकत नाही. तुला खरंच अगर थुकण्याची एवढी सवय आहे ना, संजय शिरसाट असतील, आमचे श्रीकांत शिंदे असतील, तर तू लगेच नाव घेऊन थुकतोस. तुझी हिंमत असेल, तू खरंच मर्द असशील तर त्या अब्बू आझमीने औरंगजेबला मी मानतो, औरंगजेब हा माझा नेता आहे, असं काल जाहीर वक्तव्य केलेलं आहे. थुकायचं असेल ना तर थुकून दाखव औरंगजेबवर. टीव्हीवर बोलून दाखवतोस ना, थुकायचं ना थुकून दाखव अब्बू आझमीवर. मोठा औरंगजेबवर मोठं प्रेम येत आहे, मोठं हिंदुत्वाबद्दल तू बोलतोय. तू ज्याच्या मांडीला मांडी लावून तुझा मालक महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री झालेला, त्या समाजवादी पक्षाचे नेते अब्बू आझमी, ते बोलतायत औरंगजेब नेता माझा राजा आहे, मोठा होता, त्याचा गवगवा करतोय जाहीर पद्धतीने. तुला थुकण्याची सवय आहे ना, तर थुकण्याची हिंमत दाखव अब्बू आझमीवर. मग बघ तुझ्या ढुंगणावर कशा लाथा मारून तुला महाविकास आघाडीतून बाहेर काढतात. दंगल कशी भडकते, कोणामुळे भडकते विचार. तुझ्या काँग्रेसच्या नेत्यांना विचार, मुंब्राच्या आमदाराला कशी माहिती पडली की महाराष्ट्रामध्ये दंगल होणार आहे, आणि मग आमच्या लोकांवर आरोप करण्याची हिंमत दाखव. काल महाराष्ट्रामध्ये महत्वाची घटना घडली आहे. नंदकिशोर चतुर्वेदीवर, त्याच्या प्रॉपर्टीवर असंख्य रेड पडलेले आहेत. विविध ठिकाणी रेड पडले आहेत. हा नंदकिशोर चतुर्वेदी कोण आहे? आम्ही वारंवार त्याला म्हणतोय ते उद्धव ठाकरे ते जे काही पैसे ठेवलेले आहेत, जे काही खोक्या कंपन्या आहेत, मोठ्या खोक्याची बाता हा संजय राऊत आमच्याशी करतो. तुझ्या मालकांनी ज्याच्याकडे खोके ठेवलेले आहेत, मातोश्री 2 चा खरा मालक हा नंदकिशोर चतुर्वेदी. त्या नंदकिशोर चतुर्वेदी त्या कंपनीतून तुझ्या मालकाच्या मेवण्याला पैसे गेलेले आहेत श्रीधर पाटणकरला. त्या नंदकिशोर चतुर्वेदीवर काल रेड पडलेली आहे प्रॉपर्टीवर. तो स्वतः फरार आहे. फरार आहे की त्याला गायब केलेला आहे, त्याला लपवलेला आहे, ही माहिती जरा सामन्यातून आम्हाला दे. ईडी आणि सीबीआयच्या चौकशीबद्दल मोठे अग्रलेख तुला लिहायची सवय आहे ना, तर उद्याचा ली अग्रलेख की या नंदकिशोर चतुर्वेदींनी कोणाचे खोके ठेवलेले आहेत, कोणाचे खोके जमवलेले आहेत. आणि गेल्या वेळी जेव्हा नंदकिशोर चतुर्वेदीवर रेड पडलेली तेव्हा श्रीधर पाटणकर, आम्ही ऐकलेलं ते श्रीधर पाटणकरांना देशातून पळून ऑस्ट्रेलियाला पळून दिलेलं, नेलेलं. मी आज पण सांगतो की श्रीधर पाटणकर नेमकं कुठे आहेत. ते देश सोडण्याच्या फिराकमध्ये आहेत. त्यांना इथून पळून घेऊन जाऊ शकतात. म्हणून श्रीधर पाटणकरवर डिपार्टमेंटनी लक्ष ठेवावं, त्यांच्यावर लुकआउट नोटीस काढावी. कारण का नंदकिशोर चतुर्वेदीचे पैसे अगर श्रीधर पाटणकरकडे ठेवले तर श्रीधर पाटणकर गेल्या वेळी जसे ऑस्ट्रेलियाला पळालेले किंवा पळवलेलं त्यांना, तसा आताही पळवू शकतात. म्हणून त्यांच्यावर लुकआउट नोटीस काढलीच पाहिजे. काय या इज्जत संजय राजाराम राऊतची आहे ना, इथे आवाज कोणाच्या त्या पॉडकास्टवरून आम्हाला कळलेला आहे. मोठा पहिला सगळे इंटरव्ह्यू उद्धव ठाकरेचे, ठाकरे फॅमिलीचे हा स्वतः घ्यायचा.
सामन्याच्या माध्यमातून. जसं मी एकदा माझ्या पत्रकार परिषदेत बोललोय की संजय राजाराम राऊत आणि आदित्य ठाकरेचं पटत नाही. त्याचं परत एकदा उदाहरण आलेलं आहे, प्रत्यय आलेला आहे की आवाज कुणाचा नावाचा पॉडकास्ट हे लोकांनी सुरू केलेला आहे. दुर्गे नावाचा एक मुलगा युवा सेनेचा तो सगळं करताय. आदेश बांदेकर इंटरव्ह्यू घेणार आहे आणि पहिला इंटरव्ह्यू कोणाचा आहे तर अनिल परबाचा आहे. म्हणजे कुठेच ह्या संजय राजाराम राऊतला ठेवलेला नाही. जसे काल सेना भवनचे काही कर्मचारी पगार मिळत नाही, वेळेत पगार मिळत नाही म्हणून शिंदे गटामध्ये शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये सामील झाले, तसे हा पण उद्या पगार मिळत नाही म्हणून अगर शिंदे साहेबांना जाऊन भेटला तर आश्चर्य वाटायची गरज नाही. कारण का ह्याची आता कोणालाही गरज भासत नाही. आदित्य ठाकरेंनी अप्रत्यक्ष पद्धतीने याच्या ढुंगणावर लाथ दिलेली आहे. ह्याच्या जागी भाऊजीला आणून बसवलेला आहे. म्हणून तू पहिला भारतीय जनता पक्षाच्या मूळ लोकांची चिंता करण्यापेक्षा, भारतीय जनता पक्षाच्या संस्कृतीवर बोलण्यापेक्षा आणि आमच्या फडणवीस साहेबांना सल्ले देण्यापेक्षा तुझ्या मालकाचा मुलगा तुझ्या ढोंगणावर कशी लाथ देतोय, तुला हद्दपार कसं करतोय, त्याबद्दल थोडी चिंता कर आणि मग आमच्यावर बोल. धन्यवाद. साहेब, अमोल मिटकरी यांनी आता एक नुकतं ट्विट केलंय, त्यामध्ये तुमचे काही फोटो दर्ग्यामध्ये नमाज पडतानाचे त्यांनी ट्विटरवर टाकले आहेत आणि त्यांनी असं म्हटलंय की नितेश राणे हे रंग बनवणारे सरडे आहेत, हा त्यांचा तिसरा जन्म असावा, तिसरा जन्म त्यांनी कोकणात घेतला असं त्यांनी, आणि हा हे शरद पवारवर बोलणार असं त्यांनी. अमोल मिटकरी ला कोणीही बाजारामध्ये ह्याच्यासारख्या माणसाला ना कोणीही बाजारामध्ये विकत घेऊ शकतं. पहिले व्याख्यान ते पैसे देऊन करायचे. आताही अगर माझा चेक वेळेवर पोहोचला त्यांना तर ते माझ्या बाजूला बोलणं सुरू करतील. म्हणून अशा लोकांबद्दल बोलणं उपयोगच नाही. म्हणून ज्या लोकांना आपण बाजारात विकत घेऊ शकतो त्यांच्याबद्दल आपण कसं बोलायचं. लहान माणसं आहे. महाराष्ट्र में जो दंगे हुए ये इलेक्शन सामने देखकर बीजेपी कुछ लोगों के साथ मिलकर कर रहे हैं, ऐसा आरोप किया है संजय राउत. ऐसा है कि जो संजय राजाराम राउत बीजेपी पे आरोप कर रहे हैं, कई महीनों के पहले उनके ही महाविकास आघाड़ी के घटक पक्ष के राष्ट्रवादी कांग्रेस के मुमरा के आमदार विधायक उन्होंने क्या कहा था कुछ महीनों पहले कि महाराष्ट्र में दंगे होने वाले हैं. उन्होंने बहुत बड़ी भविष्यवाणी की थी. उसी तरह से कोल्हापुर के कल के घटना के इंसिडेंट के कुछ दिनों पहले कांग्रेस के वहां के लीडर ने कहा था कि कोल्हापुर में दंगे होने वाले हैं. तो मुझे संजय राजाराम राउत को पूछना है कि ये सवाल उन्होंने अपने महाविकास आघाड़ी के लोगों को पूछना चाहिए. अगर हिम्मत हो तो, अगर वो मर्द हो तो, क्या उनको कैसे मालूम पड़ता है कि महाराष्ट्र में दंगे होने वाले हैं. जितेंद्र आव्हाड ने 3 महीने पहले बोल दिया था. उनके कांग्रेस के लीडर ने हफ्ते पहले बोल दिया था और उसके हफ्ते के बाद कोल्हापुर में दंगे होते हैं. तो इन लोगों को कैसे मालूम पड़ता है कि इस तरह के दंगे होने वाले हैं. इसलिए भारतीय जनता पक्ष के पर बोलने के बजाय तुम्हारा जो मालक जिसके सामने जाके उनका नमस्कार करता है उनको पूछने की हिम्मत थोड़ी संजय राउत ने रखनी चाहिए. उनकी उतनी पहुंच है क्या, उनकी राजनीतिक ताकत है क्या. इसलिए बीजेपी के बोलने के पहले उन्होंने खुद के सहकार्यों को पूछना चाहिए. संजय राऊत असं म्हणतात की पुढील 3 महिन्यात हे सरकार 100% जाणार, 4 ते 5 राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते हारणार आहे. पुढच्या 3 महिन्यामध्ये उबाटा शिवसेना ही 100% नाही 200% राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होते. हे तुम्ही लिहून ठेवा. आणि त्या विलीन होत असताना संजय राऊत जेलमध्ये बसलेला असेल. हे 100 नाही 200% मी तुम्हाला सांगतो. म्हणून दुसऱ्यांच्या बद्दल भाकीत करण्यापेक्षा
तुझ्या पक्षाचा आणि तुझ्या मालकाच्या आणि स्वतःच्या बद्दलचा बाकीत माझा खरा समज आणि पुढे चाल. तर ते असं पण म्हणतात भाजपने काय केलं ते कधी स्वबळ निवडणूक लढवली एकदा त्यांनी एमआयएमला वापरले, मनसेला वापरले, आता बीआरएसचा वापर करतात. तुझा मालक स्वबळावर मुख्यमंत्री झालेला होता का? हिंदुत्वाची बैमानी करून 25-30 वर्ष चालणारी जी युती, जी आदरणीय बाळासाहेबांनी ज्या युती केलेली तिच्याशी बैमानी करून तुझा मालक मुख्यमंत्री झालेला, महापौर बसवायचा भाजपच्या ताकदीने. अगर 2005 वर्ष अगोदर अगर देवेंद्र फडणवीस साहेबांनी मन मोठं केलं नसतं ना तर तुझा मालक स्वतःचा मुंबईचा महापौर पण बसू शकला नसता. म्हणून पहिलं तू स्वतःच्या पायावर उभं राहायची हिंमत दाखव, तुझ्या मालकाला उभं राहण्याची थोडी ताकद दे आणि मग आमची चिंता कर. मिरज आणि इचलकरंजीमध्ये हा? मिरज आणि इचलकरंजीमध्ये सेम प्रकार घडलेले आहेत. आपण दोघांना अटक केलेली आहे. काय सेम म्हणजे? स्टेटस लावण्याचा प्रकार झालेला आहे आणि हे आता पुन्हा सातत्याने हे लोन आता महाराष्ट्रात तर पसरलं. मला एक आश्चर्य वाटतं की ज्या औरंग्याने आमच्या छत्रपती धर्मवीर संभाजी राजांना हाल करून करून मारलं, हं? किती त्यांना हाल अपेक्षा दिले ह्याच्याबद्दल पूर्ण इतिहासामध्ये दाखले आहे. त्या औरंग्याच्या बद्दल अगर तुम्ही स्टेटस ठेवायची कोणाला हिंमत देत असाल, त्यांच्या बाजूने बोलत असाल तर महाराष्ट्रामध्ये राहण्याचा तुमचा अधिकार आहे का? मग आम्ही तलवार उपसण्याची भाषा केली तर कुठली चुकीची भाषा केली? माझा मुद्दा तेवढाच आहे की ज्या औरंग्याने आमच्या महाराष्ट्राच्या आणि छत्रपती शिवरायांच्या आणि संभाजी महाराजांच्या इतिहासामध्ये ज्या औरंग्याचा उल्लेख हा हिंदवी स्वराज्याच्या प्रमुख विरोधक म्हणून त्याचा नाव उल्लेख आहे. आमच्या संभाजी राजांना अक्षरशः त्यांनी डोळे काढली, नखं काढली, दिवसांदिवशी त्यांची हाल अपेक्षा केली, धर्मांतर करायचा त्यांचा प्रयत्न केला. त्या औरंग्याची बाजू घेणारे हे जे नालायक ह्यांना महाराष्ट्रामध्ये आम्ही का सहन करायचं? आम्ही का पेटून उठायचं नाही? कायदा त्यांचं काम करेल, पण आम्ही या महाराष्ट्रामध्ये ज्या शिवरायांच्या नावाने जगतो, ज्या संभाजी महाराजांच्या नावाने श्वास घेतो, त्या महाराष्ट्रामध्ये आम्ही औरंग्याच्या फोनवर स्टेटस ठेवणं सहन करायचं? मग आम्हाला पण महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अधिकार नाही. म्हणून कोणी अशा फोनचे स्टेटस ठेवण्याचा जर बंद केलं नाही मग पोलिसांचं पोलीस काम करतील, पण त्यांना त्यांच्या घरात किती दिवस ठेवायचं हे आम्ही पण ठरवू. मग नितेशजी, निलेश राणे यांनी असं ट्विट केलंय, शरद पवार म्हणजे औरंगजेबाचा दुसरा जन्म, असं त्यांनी ट्विट केलं. यावर आपलं मत काय? माझं मतपेक्षा निलेश साहेब एक जबाबदार नेते आहेत, माजी खासदार आहेत, महाराष्ट्राच्या राजकारणाचा त्यांचा अभ्यास आहे, त्यांना अनुभव आहे, त्यांना जे योग्य वाटतं त्यांनी ट्विट केलेलं आहे. म्हणून हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. त्यांच्या ट्विटरवरून ते ट्विट आल्यामुळे त्यांनी जबाबदारीने ते ट्विट केलं असेल असा माझा विश्वास आहे.